निकलो सगळे भरतलो कुर्ले ना रे, फुल पिशवी भरून. तर मित्रांनो आता आपण जातोय कुर्ले धरायला. निखिल शेठ, आपले IT मॅन सिद्धेश राणे आणि कॅप्टन जॅक स्पॅरो स्वागत धरणार आहे. 2-4 तरी गावले पुरे रे देवा. तडेयोग बॅटरी घेऊन अशी सगळीकडे पसारलेले असत माणूस आमचे. कोणाक काय गावता आल्या बघूया. गावला काय रे निखिल? अरे मोठी आई शप्पथ. हात थे आधी, हा तोच थे आणि उचल. सोडू नको भो, अरे सोडू नको, अरे सोडू नको. धडधी पहिली कुर्ली भेटलेली आहे आपल्याला. अशा प्रकारे दाखा आधी मोडून बिडू काय नको. थांब ना इधर. आई शप्पथ, पहिली कुर्ली. हातीन धरलो, हातीन पहिली कुर्ली. येस, आता फॉर्म मध्ये आलेलो आहोत आम्ही. इकडे हातीन धरता मला सॉगला शेड. आई शप्पथ, कसली काढल्यान रे. दाखय तरी बाबा माझ्या. इकडे कॅप्टन जॅक स्पॅरो च्या नावाने प्रसिद्ध कुर्लेकार स्वागत पालव. दुसरी कुर्ली. हा आता कुर्लेचं काहीतरी जातला म्हणजे सामारा बिमारा आज असा. किती थांब. ना मोठी आहे अभिषेक तरी करत होता. बघूया चल, निकले टॅलेंट दाखव तुझं. मेलेल बघूया चल. वरती उकलून दाखव. मेले ही बारीक मोठी झाल्या पळातली होती. दाखव वरती उचलून बघूया. मेल बाय. काय आता काढल्यान मेल दाखव. लेंगे तरी दाखव आता. कुत्र्या लेंगे तरी दाखव. इकडे सॉग जॅक स्पॅरोला मिळालेली आहे परत एकदा मोठी. अरे सॉगलो मोठेच काढता. आई शप्पथ, कसली रे जबर. मला लेंगे तरी दाखव आता. एक सोडल्या एक सोडल्या मला. आता आमच्या ज्या सामाऱ्यात एक कुर्ली कमी झाली याच्यामुळे. नालायक पोर. गुरुजींनी शिकवून ना तुका. एका जाग्यावर दोन. आता तरी एकदम धर, एकदम दाखव. निखिलने एक धरली आणि स्वागतने 3 धरले. सिद्धून अजून एकही धरू ना. सिद्धू धर ना. कुर्ली नसली काय आई शपथ माका एकही दिसा. अरे ही धर आधी. अरे अरे हो तिचा का बटन शोधतोय का त्याचा. बारकी धरू का नको बारकेक सोड रे. बारकेक जरा मजा करून आम्ही मोठे धरू. मोठी आहे का ती बारीक ना. मेला सिद्धू आता काय पत्के गिर करता. अरे मासं होतो मी ते मारलो आहात. तू मारलो तो खय गेलो काय. बाप रे मळवो धरले. अरे कुर्ली पाया पडी तुझ्या. हात मार. धरलंय मग 2 आले धर. थांब ना थांब. इतक्यात नको थांब. आई शपथ रे बाबा. मळवो. अरे धर. हाती मोठी आहे अभिषा. ती पिसावलंय का काय सोड म्हणतोय ती. सिद्धून एक धरलेले अशा प्रकारे. आणि मी फक्त तुमका व्हिडिओ मळवो मोठो आणि ही कुर्ली आणि अजून हे काही कुर्ली गावलेली अशा प्रकारे आपल्या साठ्यामध्ये तर मळी बिळे खायला मला पिशा. आज सामारा खातलू मस्त पैकी. हे बघ आणखी एक धरली सिद्धून. धर टाक. अरे पिशी भरली. माका वाटलं एक आज मिळायची ना. 10 तरी गावलेली आहो. दाखा बघूया. अशी आम्ही वाप्यानी चढतात ते कुर्ले आणि मासे धरतो. समजल्या. ही नळीचे मासे नु हे चढलेले मासे. बघ अजून एक कुर्ली.
अजून एक कुर्ली निखिल नाईक यांच्या नावाने खजान्यात सामील करत आहोत. सिद्धूने अजूनपर्यंत एकच धरली. मजा येईल रे बुवा. होय मरे हबो अरे धर धर होते बो होती होती होतो होतो धर होतो धर. हा पाय मारलं. सोरब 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 सोरोप हे बघा सोरोप सोरोप आणि मासे याच्यामधला फरक कळावा तरच मालवणी माणसाबरोबर जाऊया मासे धरू. नाहीतर आपले या करशा मासो गावलं सुळसुळीत असतो. शेंगाटी काय रे ती शेंगाटी जी असतात त्या पुढे जी असतात ते ह्या कशी असते शिंगा कशी ती मारल्यान तर रगार येतला त्यामुळे त्याला धरताना चौकात धरू. या बघा ह्या मालवणी माणसाकच जमा शकतात. थांबा थांबा थांबते आधी ह्या काय रे त्याचे दात आहे बघ दात कसे असतात त्याचे समजल्यात मग. चला तर तर मार मार अरे गावलं गावलं बघा मासो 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 रे बेंडी इतके मासे कधीच मिळाले ना पहिला कधीच गावाक ना. मी शूटिंग चालू केली म्हणा ती दिसत कसेच सुटायचे ना रे. आता तुम्ही धरीत राहा माझ्या पिशेत मला पळा काय रे पळाव काय रे घेऊन सोमते. आज रातचीच कडी करतो नाही. निखिल बघूया एक लाईव्ह धरून दाखव. लाईव्ह आता काहीतरी धरून दाखव कुर्ली तरी. तुझ्यावर कॅमेरा हा पिशा कमॉन कोको तरी धर. होतो होतो मळू मळू होतो धर धर गावला गावला लाईव्ह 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 थांब थांब दाखव. सोडू नको पण सोडू नको थांब घट धर दोन बाजू. हा दाखव बघूया दाखव. निखिल नाईक याने लाईव्ह दाखवला आहे आपल्याला मासा धरून. त्यामुळे आई शपथ काय रे ह्या दाखा दाखा हडे हडे ओपन कर अशी धर पिशवी काय. आई शपथ रे बुवा सामारा आता दाबून खातू ही खर हा पिशा दाखा असा माझू हे धर रे बाबा अरे मेला धर आहे कुत्र्या काय करू ना ना ही गेली जर ना निकल्या भाई ती सोड ही बय ही हरे का ही आईची जय जय का रे दाखा दाखा दाखय तरी आईच किती रे ही ना ना ती बात आहे रे मी बघली थांब त्या बाजू त्या बाजूत बघ ही किती मेला कुर्ली बघ रे ही काय रे ह्या निकल्यान मेला एक मोठी धरली तो. अरे कसे धरतलो अरे थांब थांब वाईट तरी धरतलो ना मोबाईला. मोबाईल तो माका खिशात घालणार बाबा माझ्या काय रे ह्या केल्यात तुम्ही. दोन आहात ते दोन आहात ते बघ होय रे दोन आहात हती बती वे हा त्याच्या पुढे आहे का हाती होती हडहड दाखव याच्या खालती गावली गावली उकल उकल आता बिंदा साध ही बघ रे हडे कधी पोचली माझा मोबाईल पडा मोबाईल वरती येत आहे मोबाईल धरलो तू. अरे मला केदी ह्याच्या 3 रुपयाची पिशी हाडल्या सिद्धू निघल्या ती 1 लाखाचा माल गावलो इतके मेळे दुकान मेळे माझा मोबाईल जबरदस्त म्हणजे जबरदस्त मोठे मोठे गावले निकल्यान 2 धरल्यान मोठे. पुढे पुढे जातो. या तलाव कसा आहे सर असा तो एक आमचा माणूस थंय हय आणि जॅक स्पॅरो बघूया अजून कितके गावतात ते. हे कोणात सगळे मासे आहात आणि नुसते नुसते उसापता सगळं नुसते हे बघ काय तर आपणच चला दिल्या बारीक सात कोण आणि सिद्धू हडे धरता हे बघ सगळे नुसते धरत हे काढ रे बघ एक बाहेर पिशी कशी धरतला हात घालून घालून काढूचे असं बघा पिशवी सगळी भरलेली आहे आमची ही बघा सामा डायरेक्ट बॅटरी घालू नको. हा धर धर सांग खूप मोठी आहे अरे डायरेक्ट वरती काढेन मग मोड बापरे. हे बघा असे असे एकदम शेत जमिनीवर वरती येतात मासे. लक्षात दिला मा आता धर धर
सारखं तो परत घरी ते. सगळ्यात मोठं थांब, थांब. मोठ्या माशात कुर्ले खाती माका वाटलं पिशवीची सुद्धा गरज नाही. हो माका येतात वाटलं पिशवीची गरज नाही पण पिशवी पूर्ण भरलेली आहे आपली. तर धन्यवाद मित्रांनो आमच्या बरोबर जॉईन झाल्याबद्दल. असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अगल्या व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद. भाजी बोलली मरे कुर्ले काढा पिशवी असं